या बातमीचे प्रायोजक आहेत ममता रेडिमेंट सोलापूर। माजी उपमापौर हारून सय्यद इनका इंतकाल नहीं हुआ है। याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर शहराचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा सोलापूरचे माजी उपमहापौर हारून सय्यद यांचे दुःखद निधन झाल्याचे काही पोस्ट व फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत। दरम्यान होडगी रोड येथील रघुजी हॉस्पिटल येथे त्यांचा उपचार सुरू असून त्यांचे निधनाचे वृत्त हे प्रसारित होत आहे, ते चुकीचे आहे। सद्यस्थितीला त्यांचे उपचार सुरू आहे व त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करावे असे आवाहन रुग्णसेवक तथा ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी दिले आहे। पहा, अरुण अब्दुल कपूर सय्यद उपमहापौर हे सध्या हॉस्पिटल ॲडमिट आहेत, सिरियस कंडिशनमध्ये आहेत। कोणीतर चुकीचे अफवा पसरले आहेत की त्यांचं निधन झालं म्हणून, चुकीचं आहे। पण सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी अल्लाहताला दुआ करावा, अजून ते चांगलं व्हावं अशी आम्ही त्यांना प्रार्थना करावं अशी विनंती करतो की अजून तो कुणीतर चुकीचा अफवा पसरलेला आहे, पण आता सध्या सिरियस कंडिक्शनमध्ये आहे। अजून सगळ्यांना विनंती करतो की त्यांच्यासाठी दुआ करावी। अस्सलाम वालेकुम। सोलापूर शहर के राष्ट्रवादी के हमारे युवा नेता हारून सय्यद माजी उपमहापौर, ऐसा सोलापुर में एक हवा उठी है कि उनका इंतकाल हुआ बोलकर हम सब जने मिलकर सोलापुर के वासियों से गुजारिश करता हूँ। हम अल्लाह के वास्ते सामने उनकी दुआ करेंगे उनके हक में कि और उन्हें आपके सामने आकर उन्हें ठहरेंगे। मैं इतना कहने की मजू अस्सलाम वालेकुम, जय हिंद जय महाराज। माजी उपमहापौर हारून सय्यद, इनकी अफवाह फैली कि ऐसा सा इनका इंतकाल हुआ बोल के, ऐसा कुछ हुआ नहीं, कुछ नहीं। अभी कंडीशन उनकी सीरियस है और बोले तो जितने लोग हैं जो भी ऐसे अफवाह फैलाओ उन्हों हारून सय्यद के लिए दुआ करो हर एक लिए। अभी इतना ही, मेरा ज़्यादा कुछ बोलना नहीं है। ये जो भी तुम अफवाह फैला रहे हैं ऐसे कुछ भी अफवाह फैलाओ मत। अभी तला अभी हम दवाखाने में हैं, अभी उनका इलाज चला है। ताजा बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा।